सिंधुदुर्ग जिल्ह्याप्रमाणेच रत्नागिरी जिल्ह्यातही प्रवेशासाठी लसीच्या दोन्ही मात्रा किंवा आरटीपीसीआर चाचणीचा निगेटिव्ह अहवाल अनिवार्य करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे गणेशोत्सवासाठी नियमावली जाहीर केली आहे. मास्कचा योग्य वापर, गर्दी टाळणं, हात वारंवार धुणं या त्रिसूत्रीसह गणपतीच्या आरतीच्या वेळी आणि प्रसाद वाटपासंदर्भात आवश्यक असलेल्या काळजीचा यात समावेश आहे. घरगुती सदस्यांसोबतच आरती करावी, बाहेरील व्यक्तींना जास्त गर्दी करण्यास देऊ नये असं या नियमावलीत म्हटलं आहे. सार्वजनिक गणपती बसवण्यात येऊ नये असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.